10 ऑफिसचं ब्रेक झालं तिथं. आणि काय तुमचं ऑफिस फोडलं? हो, हे आमचं ऑफिस आहे. आमचं अजून 10,500-11,000 कॅश होती, ती नेलेली आहे. लॉक तोडलेलं, लॉक तोडून आपली कॅश फक्त नेलेली आहे. आणि तुम्हाला कधी कळालं आहे सगळं? मी सकाळी 9:15 वाजता 7 वाजता आला तेव्हा? स्टाफने जे फोन केला त्यावेळेस. साधारण किती ऑफिसेस या बिल्डिंगमध्ये असतील? तरी असतील 25-30 तरी आहेत ऑफिस. मग त्यातली साधारण किती फोडले? 9 9 ते 10 फोडले. ते 10 फोडले हो, आहेत. ह्याच्यात CCTV कॅमेराज नाही आहेत? नाही एकही नाही आहे. खालती आहे, थोडं ते प्रायव्हेट आहे, सोसायटीचं नाही. पण कधी वॉचमॅन किंवा सेक्युरिटी वगैरे? नाही, तसं काय अजून कधी विचारच झाला नाही. मी पण हल्ली जरा जास्त इन्व्हॉल्वमेंट आहे, तो मला पण एक्झॅक्ट नाही. पण काहीतरी ॲक्शन आता तरी घ्यावंच लागेल, कारण CCTV नाही तर सिक्युरिटी गार्ड करून डिप्लॉय करावाच लागेल.